नमस्कार, सुविद्या किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत। आज आपण बनवणार आहोत काळ्या मसाल्यातील अस्सल गावरान पद्धतीचं मटण। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। त्यासाठी घेतलेत मी 750 ग्रॅम मटण। ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। त्यामध्ये 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळदी पावडर मिक्स केलेली आहे। तुम्ही असं टॉस भी करू शकतात किंवा हाताने मिक्सही करू शकतात। हे बघा, आपल्या मटणाला व्यवस्थित ते हळद आणि मीठ लागली पाहिजे। लावून झाल्यानंतर त्यावरती झाकण ठेवून आपण आता साईडला ठेवून देऊया। इथे मी कुकर घेतलेला आहे। हा कुकर हंडी कुकर आहे। यामध्ये मी झाकण न लावता शिजवणार आहे। त्यावरती पाणी ठेवून, पण मी इथे कुकरचा वापर केलेला आहे, टोपाचा वापर न करता। त्यामध्येच मी तेल घातलेले आहे 2 चमचे। तेल गरम झाले की त्यामध्ये 1 दालचिनीचा तुकडा आणि 2 तमालपत्र हे घातलेले आहेत। तसेच कढीपत्ता 10 ते 12 कढीपत्त्याचे पाने घातलेले आहेत। याला आपल्याला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे। हे बघा, कढीपत्ता व्यवस्थित फ्राय झालेला आहे। त्यामध्येच घालून घ्यायचे आहेत कांदा। तर मी इथे 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक असे पातळ काप करून घेतलेले आहेत, ते ॲड केलेले आहेत। हे बघा, कांदा आपल्याला जास्त लालसर किंवा कडक होऊ द्यायचा नाही, किंवा कांदा फक्त आपल्याला नरम करून घ्यायचा आहे। हे बघा, त्यामध्येच आता घालून घ्यायचं आहे आपल्याला मटण। हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। बघू शकतात, कांदा अजिबात मी लाल होऊ दिलेला नाही आहे, फक्त त्याला नरमपणा आला आणि त्यामध्ये मटण ॲड केलेलं आहे। आता आपल्याला हे मटण कुकरचं झाकण न लावता शिजवायचं आहे गावरान पद्धतीने। तर मी त्यावरती आता अशी खोलगट डिश ठेवते किंवा ताट। त्यामध्येच आता पाणी घालून घ्यायचं आहे। हे बघा, पाणी घालून हे पाणी त्यावरती गरम झालं पाहिजे। ते गरम पाण्यामध्येच आपण शिजवणार आहोत। त्यामध्ये अजिबात पाणी ॲड नाही करायचं थंड। तर असं थोडं थोडं करून पाणी ठेवायचं आणि ते गरम झालं की ते मटणात टाकून घ्यायचं। हे बघा, पाणी गरम झालेलं आहे आणि आपल्या मटणाला व्यवस्थित असं पाणीही सुटलेलं आहे। बघू शकतात मिठाचं पाणी। तर आता हे पाणी मी ॲड केलेलं आहे आणि एकदा परत त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून त्याच्यावरती हे ताट ठेवून पाणी ठेवायचं आहे। रिटर्न तीच प्रोसेस करायची आहे आपल्याला। हे बघा, पाणी ठेवलेलं आहे। यानी आपल्या मटणाला टेस्ट येते आणि अस्सल गावरान पद्धतीनेच होतो। हे बघा, हे पाणीही मी त्यात ॲड केलेलं आहे आणि अजून एकदा त्याला मिसळून घ्यायचं आहे। हे बघा, त्याने आपल्या मटणाला टेस्ट येते। आता आपण हे मटणाचा जो कुकर आहे तो दुसऱ्या गॅसवरती ठेवून घेऊया आणि ह्या गॅसवरती मसाले भाजून घेऊया। हे बघा, तिथेही सेम प्रोसेस आपल्याला करायची आहे। त्यावरती डिश ठेवून पाणी ठेवायचं आहे। बघू शकतात, आता आपण मटणासाठी जे मसाले लागणार आहेत ते भाजून घेऊया। इथे मी गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे। तवा आपला व्यवस्थित गरम झालेला आहे। त्यावरतीच मी 1 चमचा धणे घातलेले आहेत। हे गावरान धणे आहेत। बघू शकता त्याचा कलर कसा आहे। याला आपल्याला व्यवस्थित त्याचा खरपूस असा वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत। हे बघा, धणे आपले व्यवस्थित भाजलेले आहेत। आता मी इथे 1 चमचा तीळ घेतलेली आहे, सफेद तीळ। तीही त्यामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायची आहे। ती व्यवस्थित अशी तडतडली पाहिजे, त्याने आपल्या मटणाला चव खूप छान येते। तसेच मी 1 चमचा इथे जिरे घातलेले आहेत। हे बघा, जिरेही यामध्ये भाजून घ्यायचे आहेत। खडे मसाल्यामध्ये मी फक्त एवढेच मसाले घातलेले आहेत, कारण आपल्याकडे बनवलेला काळा गरम मसाला किंवा काळा मसाला आहेत। हे बघा, हे व्यवस्थित भाजलेले आहेत। आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया आणि गॅसवरती अशी एक जाळी मी ठेवलेली आहे, त्यावरतीच हे कांदे भाजून घ्यायचे आहेत। तर कांद्याची साल न काढता मी त्याच्या अशा फोडी आतमधून फोडी करून घेतलेल्या आहेत। म्हणजे कसं, आपले कांदे हे आतपर्यंत भाजले जाईल आणि त्याने आपल्या मटणाला व्यवस्थित टेस्ट उतरेल। हे बघा, बघू शकतात, अशा प्रकारे मी काप करून घेतलेले आहेत आणि त्याचं भाजल्यानंतर त्याचं कवर ऑटोमॅटिक जळून जातं आणि कांद्याची टेस्ट वाढते। हे बघा, बघू शकतात, कांदे किती व्यवस्थित असे भाजलेले आहेत। असेच आपल्याला फोडी करून भाजून घ्यायचे आहेत कधी बी कांदे भाजताना। आता आपण हे डिशमध्ये काढून घेऊया आणि आपल्याला खोबरं भाजायचं आहे त्याच जाळीवरती। खोबरंही अशाच प्रकारे भाजायचं।
हे बघा, कांदे एकदम परफेक्ट झालेले आहेत. कांदे काढलेत. आता मी त्यावरती खोबऱ्याच्या वाट्या ठेवते. तर इथे मी 2 खोबऱ्याच्या वाट्या ठेवलेल्या आहेत. तुमच्याकडे जर असेल मोठी वाटी तर ती ठेवा. ह्या छोट्या वाट्या आहेत. यालाही आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. बघू शकतात, जर खोबरं भाजलं तर त्यातून तेल हे रिलीज होतं. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे भाजून घ्यायचे. ते काळं जरी झालं तर काहीच हरकत नाही, कारण आपण काळ्या मसाल्यातलंच मटण बनवणार आहोत, म्हणून याला काळंच करून घ्यायचं आहे. हे बघा, तेल व्यवस्थित आपल्या खोबऱ्याला सुटलेलं आहे. एकदम परफेक्ट असं खोबरंही भाजलेलं आहे. अशाच प्रकारे गॅसवरती भाजून घ्यायचं. जर जाळी नसेल तर तुम्ही दुसरे असं डायरेक्ट बी ठेवलं तरीही चालेल, तरीही व्यवस्थित भाजतं, कारण चुलीमध्ये लोक डायरेक्टच भाजतात. हे बघा, अशा प्रकारे आपला कांदा खोबरं भाजलेलं आहेत आणि मी एका डिशमध्ये काढून घेतलेले. तसेच आलं लसूण आणि भाजलेला मसाला आणि मुठभर कोथिंबीर घेतलेले आहेत. त्याचे आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. कढईमध्ये मी 3 मोठे चमचे तेल घेतलेले आहेत. ते गरम झालेले आहेत आणि आता यामध्ये आपण मसाला घालून घेणार आहोत. जो मसाला आपण हिरवा मसाला वाटून घेतला आहे तो त्यामध्ये घालणार आहोत. हे बघा, तसेच कांदा आणि खोबरं हेही व्यवस्थित वाटून घेतलेले आहेत. बारीक पेस्ट करून घेतलेली आहेत, तीही त्यामध्ये ॲड करायची. जर वाटत नसेल मसाला बिना पाण्याचा तर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून वाटून घ्यायचा, म्हणजे त्याची एकदम पेस्ट ही फाईन पेस्ट होते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला हा भाजून घ्यायचा आहे. इकडे आपला मसाला भाजतो आहे. तसेच आता आपण मटण चेक करून बघूया, मटण शिजलं की नाही. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. मटणही आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे, बघू शकतात. तर याला एकूण 30 ते 35 मिनटामध्ये मटण हे आपलं व्यवस्थित शिजतं, बिना कुकरचं झाकण लावता, जसं टोपात आपण शिजवतो तसं. आता इथे मी काळा मसाला ॲड करून घेत आहेत. हा माझ्याकडे बनवलेला काळा मसाला आहे, तो मी त्यामध्ये ॲड केलेला आहे. इथे हा 3 ते 4 टीस्पून हा काळा मसाला आहे. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि मी तुम्हाला दाखवते की आपला हा मसाला शिजला की नाही हे आपल्याला कसं समजतं. याची ज्यावेळेस आपला मसाला शिजतो त्यावेळेस त्यातून तेल असं बाहेर आल्यावानी दिसतं किंवा कॉर्नरला तेल येतं. हे बघा, व्यवस्थित आपला मसाला शिजलेला आहे, बघू शकतात. त्यावरती असं तेल आलेलं आहे. अजून एकदा याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मी तुम्हाला दाखवते अजून एकदा की त्यावरती मसाला भाजला हे कसे समजेल. हे बघा, थोडे थोडे स्पॉट आलेले आहेत, त्यामधून असं तेल दिसतंय. तर आपला हा मसाला मटणासाठी एकदम परफेक्ट असा शिजलेला आहे, बघू शकतात. हे बघा, आता आपण जो काही मसाला आपल्या मटणाच्या रश्श्याला लागणार आहे तो त्यामध्ये घालणार आहोत आणि सुक्कं मटण बी करणार आहोत, तर त्यासाठी थोडा मसाला ठेवणार आहोत. हे बघा, एकदम परफेक्ट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता आपण यातला अर्धा मसाला, अर्ध्यापेक्षा जास्त मसाला हा मटणाच्या रश्श्यात घालणार आहोत. पण त्याआधी जर तुम्हाला सूप हवं असेल तर सूप तुम्ही मटणाचं काढू शकतात, म्हणजेच आळणी पाणीही बोलतात त्याला, ते काढून घेऊ शकतात. आता मी या कुकरमधलं मटण काढून घेते. अर्धच मटण काढणार आहेत, अर्धं मटण ठेवणार आहेत. हे बघा, अर्धं मटण काढलेलं आहे. आता यामध्ये आपण मसाला घालून घ्यायचा. मसाला एकदम परफेक्ट शिजलेला आहे, तो त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. जर तुम्हाला आळणी पाणी काढायचं असेल किंवा पांढरा रस्सा काढून ठेवायचा असेल तर काढून ठेवू शकता ह्याच वेळेला. आता हा आपण सर्व मसाला घालून घेणार आहोत, जितका मसाला आपल्या मटण रश्श्याला लागणार आहे तितका. हे बघा, मसाला घालून घ्यायचा आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून त्याची उकळी काढायची आहे. हे बघा, बघू शकतात. अशा प्रकारे आपलं मटणाचा रस्सा, काळ्या मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. आणि आता आपण सुक्कं मटण बनवणार आहोत काळ्या मसाल्यामध्ये. तर हे इतका मसाला मी ठेवलेला आहे, त्यामध्येच आता घालून घेणार आहोत हे मटण आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
हे बघा व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता त्याला आपण थोडंसं झाकून ठेवूया. इकडे बघू शकतात आपला मटनही व्यवस्थित रस्सा उकळलेला आहेत, म्हणजे एकदम परफेक्ट झालेले आहेत. आता आपण यामध्ये मीठ घालून घेऊया. तर अर्धा चमचा मीठ मी मटणाच्या रश्श्यात घालणार आहेत आणि अर्धा चमचा हा आपल्या सुक्या मटणात घालणार आहेत. लक्षात ठेवा की आपण मटण शिजवताना यामध्ये मीठ घातलेलं होतं, म्हणून इथे मी कमी घातलेलं आहे. आता झाकण ठेवून सुक्का मटण अजून आपण 5 मिनटं वाफवून घेऊया. इकडे आपलं कुकरमनचं मटण एकदम परफेक्ट रेडी झालेलं आहे. त्यावरती आता आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा आणि एकदा त्याला मिसळून घेऊया आणि गॅस बंद करूया. तसेच आता आपण इकडे सुक्कं मटण आहे ते बी बघू शकता. त्यातूनही तेल असं रिलीज झाल्यासारखं झालेलं आहे. त्यावरतीच आता आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. हे बघा, तर आपल्या इथं सुक्कं मटण आणि रस्सा मटण रेडी झालेले आहेत. अशा प्रकारे आपल्या अस्सल गावरानी महाराष्ट्रीयन स्टाईल हे काळ्या मसाल्यातलं मटण रेडी झालेलं आहेत. बघू शकतात एकदम परफेक्ट. आणि तुम्ही सुविद्या किचन मराठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती प्रेस करा.